हे 3 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. आता धुवून स्वच्छ करून घेते. तर तांदूळ धुवून घेतलेला आहे मी आणि इथं पाणी सुद्धा ठेवलेलं आहे. इथं माझं पाणी तापलेलं आहे बघा, उकळी आलेली आहे पाण्याला. यात मी तांदूळ घालते. मी आता 1 चमचा मीठ घालते आणि 1 चमचा तेल आणि याला चांगली आपली 1 मिनिटभर फक्त मी याला गॅसवर आता ठेवणार आहे, उकळी काढणार आहे आणि काढून घेणार आहे. मी तर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे मॅरिनेट करून ठेवूया आपण. आलं लसूण 1 पेस्ट 1 चमचा घातलेला आहे. मीठ, हळद घालते. दही 1-2 चमचे घालते मी. हे बघा. मला चांगला आपण मिक्स करून घेऊ. ह्याला मी असंच 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आपला भात ते शिजलेला आहे. 1-2 मिनिटं झालेला आहे. मी काढून घेते हे. ह्याला असंच 15 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. आता मी इथं आता तेल ठेवलेलं आहे. मी कांदा हा तळून घेणार आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. चांगला हा तांबूस कलरचा होईपर्यंत मी ह्याला तळून घेणार आहे. आता आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा कांदा काढून घेते एका प्लेटमध्ये. मी तीच कढई वापरलेली आहे. मग अशी कांदा तळून घेतलेला आहे. आता त्याच कढईत मी तूप टाकते 1 चमचा. मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. इथं तमालपत्री 4-5 घेतलेले आहेत. 2 वेलदोडे घेतलेले आहेत. हा मसाल्यातला 1 वेलदोडा घेतलेला आहे. मी दालचिनी घेतले आहेत 2, लवंग घेतलेले आहेत आणि मिरी घेतलेले आहे. आणि इथे कांदे 2 कापून घेतलेले आहेत. 2 मिरच्या पोट पाडून घेतलेल्या आहेत. आणि हे 5-6 टोमॅटोचे मी छोटे छोटे टोमॅटोचे पिवडी करून घेतलेले आहे. आणि इथं कलर घेतलेला आहे, हिरवा, पिवळा आणि केशरी. आता आपण फोडणी टाकू. आपला आता इथं तूप काढलेलं आहे. मी हे सगळे मसाले ह्याच्यात टाकून देते. मिरच्या आणि हा कांदा. कांदा चांगला भाजू द्यायचा आहे आपल्याला. मी आता ह्यात आलं लसूण पेस्ट टाकते. चांगला हलवून घेऊ आता याला. आणि गरम मसाले टाकते याच्यात मी. हळद 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि 2 चमचे तिखट घालते मी. चांगलं मिक्स करून घेऊ. यात मी दही टाकणार आहे आणि 1-2 चमचे. हे बघा.
आणि अर्धा लिंबू. खूप छान झाले. आता तर मी यात पिवडी टाकते, टॅमॅटो पिवडी. आता याला आपण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण याला टॅमॅटोच्या पिवडीला आपण याला भाजायचं आहे चांगलं. आता याच्यावर मी बारीक गॅसवर हे झाकून देते. आपला मसाला बघा कसा तयार झालेला आहे. यात मी आता हे सुक्क घालते. मी एक वाफ मारून घेतलेली आहे. एक वाफ शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं एक शिट्टी मारून घेतलेली आहे. आपला आता इथे तांदूळ बघा कसं झालेलं आहे. हे बघा चांगला फुललेला आहे तांदूळ आणि पाणी सगळं हे निचरून खाली आलेलं आहे. पण हे पाणी वापरायचं आहे आपल्याला लागलं तर. आता हे तांदूळ सगळं मी याच्यात घालून घेते. भात आता हे मी कलर आहेत ते सगळे टाकून देणार आहेत. हे बघा आणि वरून कांदा टाकते. आणि हे पाणी थोडं मी याच्यावर टाकून घेते, कारण आपला भात कुठं थोडा शिजायचा राहिला असेल तर ते शिजून जाईल. अगदी 4 चमचे टाकलेले आहेत आणि याच्यावर मी झाकून ठेवते. आता एक 15 मिनिटं मी आता याला उघडणार नाहीये. वाफेवर भात आपला शिजू द्यायचा याला. आपली आता बिर्याणी बघू. हे बघा खूपच छान. हे बघा अगदी फडफडी झालेली आहे. हे बघा मी आता प्लेट मध्ये काढून घेते. आपली बिर्याणी अगदी तयार आहे. तुम्ही पाहू शकताय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.